बघा रे, कालच्या लेक्चर मध्ये ना आपण स्टार्ट केली होती डेफिनेशन ऑफ थर्मोडायनेमिक्स and then we have discussed about some points such as system and surrounding. Then आपण सिस्टीम जी आहे ना, तर सिस्टीम बद्दल थोडंसं डिस्कस केलं होतं. सिस्टीम मध्ये 3 टाइप असतात: ओपन सिस्टीम, क्लोज सिस्टीम, क्लोज सिस्टीम अँड आयसोलेटेड सिस्टीम. सो त्याच्यामध्ये आपण सिस्टीम सराउंडिंग च्या अंडर अगेन ज्या काही प्रॉपर्टीज ऑफ सिस्टीम आहेत आणि फंक्शन ऑफ सिस्टीम आहेत त्याच्याबद्दल पण डिस्कस केलं होतं. मी त्यातला थोडासा जो काही एक मायनर डिफरन्स आहे, बाकीचे काही मेजर डिफरन्स नाही त्याच्यामध्ये, सो तोही सांगितला होता. देन वी स्टडीड अबाउट एक्सटेन्सिव्ह इंटेन्सिव्ह प्रॉपर्टीज अँड स्टेट फंक्शन अँड पाथ फंक्शन. सो आपल्याला आज काय करायचंय, आज आपण डिस्कस करणार आहे अबाउट प्रोसेस. काल आपण हे जेव्हा फंक्शन डिस्कस करत होतो तेव्हा फंक्शन डिस्कस करायला सांगितलं होतं. फंक्शन जे आहे ना, फंक्शन हे प्रोसेसला ऍप्लिकेबल असतं. फंक्शन इज ऍप्लिकेबल टू प्रोसेस. मग त्याच्यामध्ये आपल्याकडे स्टेट फंक्शन आणि पाथ फंक्शन येतात. आता स्टेट फंक्शन पाथ फंक्शन काय असतात की स्टेट फंक्शन विच इज डिपेंडंट ओनली ऑन इनिशियल अँड फायनल स्टेट. जे इनिशियल अँड फायनल स्टेट वर डिपेंड करेल. इनिशियल आणि फायनल स्टेट वर डिपेंड करेल. दॅट इज युअर स्टेट फंक्शन. डायरेक्ट पाथ फंक्शन काय असतं, तर विच इज डिपेंडंट ऑन पाथ फॉलोड. जी काही सिस्टीम आहे त्या सर्टन लेवलला जाण्यासाठी कोणता पाथ फॉलो करते, सो त्याच्यावर जे फंक्शन डिपेंड करणार आहे दॅट इज युअर पाथ फंक्शन. ओके. सो आता ह्या जे काही प्रोसेस आपण म्हणतोय, प्रोसेस जो काही वर्ड यूज केला होता, प्रोसेस म्हणजे काय असणार आहे, तर प्रोसेस ऍज इन जो काही चेंज होतोय, जिथे काही चेंज होतोय. ओके. प्रोसेस म्हणजे काय, तर जो काही चेंज होतो, त्याला काहीही चेंज होऊ शकतो, जो काही चेंज असणार आहे त्याचा पार्ट. नाउ जो चेंज होणार आहे दॅट चेंज विल टेक्स प्लेस अंडर डिफरंट पॅरामीटर्स. ऍज इन व्हॉट डिफरंट पॅरामीटर्स म्हणजे काय, तर बघा रे, आपण काल एक्झाम्पल घेतलं होतं. वी वेर ॲट पोझिशन ए, वी आर गोइंग टुवर्ड्स पोझिशन बी. ठीक आहे. पोझिशन ए पासून पोझिशन बी पर्यंत जातोय आणि तेव्हा आपण हे असं म्हटलं होतं की हे जाताना आपण डिफरंट पार्ट फॉलो करू शकतो. राईट. वी कॅन फॉलो डिफरंट पार्ट. की कोणीतरी काय करेल, सरळ जाईल, कोणीतरी एक दुसरा पार्ट घेईल, राईट. कोणीतरी अजून वाकडा तिकडा पाथ घेईल आणि मग जाईल. सो एन नंबर ऑफ पाथ आहेत. आता हे पाथ फॉलो करताना पण देर आर सम डिफरंट कंडिशन. से फॉर एक्झाम्पल, सिम्पल टू सिम्पल तुम्हाला सांगतो की तुम्ही हे आता समर सीझन मध्ये जात आहे. फ्रॉम ए टू बी यू आर गोइंग इन समर सीझन. दुपारी 12 वाजताच्या उन्हामध्ये चाललेला आहात. देर इज सेकंड ऑप्शन की ज्याच्यामध्ये मे बी तुम्ही ए टू बी चालला आहात, लेट्स से रात्रीच्या टाइमला चालला आहात. ओके. सो प्रत्येक टाइमला जे काही कंडिशन आहे त्या कंडिशन नुसार इवन इफ यू फॉलो सेम पाथ, तिथे पण तुम्हाला काहीतरी सर्टन डिफरन्स दिसणार आहे. की समजा आपण हा सेम गोष्ट दुपारी 12 वाजता करतोय आणि संध्याकाळी 5 वाजता करतो. ठीक आहे. तर ह्या दोन्हीमध्ये काहीतरी डिफरन्स असणार आहे की दुपारी 12 वाजता जेव्हा हा पाथ फॉलो करू ना, तेव्हा आपल्याला अजून जास्त थकल्यासारखा फील येईल. राईट. कारण दुपारी ऊन आहे ना, उन्हामध्ये जास्त स्ट्रगल. तो तेच सेम गोष्ट आपण संध्याकाळी जेव्हा करतोय तेव्हा एवढं नाही वाटत. रिझन बिंग की त्या दोन्ही गोष्टींना जो पाथ सेम फॉलो केलाय, बट ते करताना कंडिशन डिफरंट होत्या. कंडिशन काय होत्या, डिफरंट होत्या. नो बेस्ड ऑन दिस कंडिशन आपल्याकडे पण जे काही सिस्टीम सराउंडिंग आहे ना, सिस्टीम जो काही चेंज जाणार आहे, सिस्टीम जो काही चेंज होणार आहे, तर तो चेंज ज्या पॅरामीटर्सच्या अंडर होतोय, तर त्या पॅरामीटर्सच्या बेसिसवर आपण या प्रोसेसला क्लासिफाय करतो इन डिफरंट कॅटेगरीज.
सो त्याच्यामध्ये फर्स्ट प्रोसेस येते त्याला म्हणतो आपण आयसोथर्मल प्रोसेस. आयसोथर्मल प्रोसेस. बघा तुम्ही आयसोचा मिनिंग तुम्हाला ऑलरेडी माहित असेल. आयसो आपण बऱ्याचदा युज केला. आयसो स्टँड फॉर सेम. आयसो स्टँड फॉर सेम. आता आपल्याला फक्त एवढं समजून घ्यायचं आयसोथर्मल. थर्मल कशासाठी आहे? थर्मल पण माहिती आहे आपल्याला. अरे थर्मल कशासाठी असतं? थर्मल स्टँड फॉर टेम्परेचर. ओके. सो आयसोथर्मल प्रोसेस काय असणार आहे? तर वेन देर इज सम चेंज, काहीतरी चेंज होतोय सिस्टीम मध्ये, बट तो चेंज कसा होतोय? प्रोसेस टेकिंग प्लेस अंडर कॉन्स्टंट टेम्परेचर. एक आपली रिएक्शन आहे. आपण एखादी रिएक्शन परफॉर्म करतोय, तर रिएक्शन परफॉर्म करताना जी काही रिएक्शन होणार आहे ती रिएक्शन आपण सेम टेम्परेचरला फॉलो केली. स्टार्टिंग टेम्परेचर and final temperature. If we get same, then that will be termed as your isothermal process. Isothermal process when delta T is equal to 0. Given the condition, delta T is 0. That is your first type of process, isothermal process. Okay. Second I have like second process is your isobaric process. Second is आयसोबारिक प्रोसेस. बघा आयसोबारिक प्रोसेस मध्ये पण काय असतं तर आयसो अगेन सेम आहे आणि बारीक. बारीक म्हणजे काय? बारीक म्हणजे ते छोटा बारीक नाही का. बारीक असेल बार. बार म्हणजे काय असतं? बार स्टँड फॉर प्रेशर. बार द युनिट ऑफ प्रेशर, राईट. सो बार स्टँड फॉर प्रेशर म्हटलं तर आयसोबारिक काय बनणार? आयसोबारिक विल बिकम प्रोसेस टेकिंग प्लेस अंडर constant pressure. Process taking place under constant pressure. So that will be your delta P is equal to 0. Delta P is equal to 0. बघा या दोन प्रोसेस मधला डिफरन्स कसा सांगतोय मी की एक रिएक्शन आपण परफॉर्म करतोय आणि रिएक्शन लेट्स से इफ यू परफॉर्मिंग थर्मोस्टॅट ॲज इन व्हॉट. बघा मी काय करतो आता. कुठे गेला? वी हॅव दिस बीकर. ठीक आहे. आता मी ह्याच्यामध्ये काहीतरी एक रिएक्शन परफॉर्म करतोय. ही रिएक्शन मी परफॉर्म करताना मी काय करतो? माझं बीकरला आहे ना, बीकरला मी एका सिंक मध्ये ठेवतो. असे काय करताय का? बघा हा आपला बीकर आहे. ठीक आहे. तर कलर वगैरे चेंज होत नाही वाटतं. होतो. ओके. बघा हा बीकर आहे आपला. ठीक आहे. आणि ह्या बीकरला काय केलंय मी या सिंक मध्ये ऍड केलं. हा आहे आपला सिंक. सिंक म्हणजे काय म्हणलं, एक मोठा बीकर घ्या. त्या मोठ्या बीकर मध्ये मी छोटा बीकर टाकतो. आता ही जी रिएक्शन मी परफॉर्म करते, ही जी मी रिएक्शन परफॉर्म करते, तर आय एम परफॉर्मिंग हियर अ केमिकल रिएक्शन. एखादी केमिकल रिएक्शन आहे. लेट्स से कोणती रिएक्शन घेऊया आपण? CaCO3 gives CaO plus CO2. ऍक्च्युली ही रिएक्शन ह्या टेम्परेचरला होणारच नाही. नॉर्मल A2B घेतो मी आता. परत मग पॅरामीटर्स खूप बघायला त्यांचे. तो ए आहे. ए आपला बी बनवतोय. ही रिएक्शन मी परफॉर्म करतोय. फक्त ही परफॉर्म करताना मी काय केलं, ह्या बीकरला मी दुसऱ्या एका बीकर मध्ये ठेवला, ज्याच्यामध्ये बघा याच्यामध्ये अजून एक काहीतरी लिक्विड आहे. आता हे लिक्विड मी काय करतोय, लेट्स से मी इथे आईस ऍड केलंय. ऍड काय केलंय? आईस ऍड केलंय. इथे सगळे आईस क्यूब आहेत. सगळे आईस क्यूब आहेत. हे आईस क्यूब आहेत. ना आईस क्यूब काय आहेत रे? आईस क्यूब आहेत 0 डिग्री सेल्सिअसला. ठीक आहे.
सो आता आपण इथे समजू की लेट्स से ही रिएक्शन आहे ना एक्झोथर्मिक आहे, रिएक्शन एक्झोथर्मिक आहे. सो इफ रिएक्शन इज एक्झोथर्मिक तर इथे काय होईल, एनर्जी रिलीज होईल, एनर्जी रिलीज होईल. समजा एनर्जी रिलीज झाली तर इथलं टेम्परेचर काय होणार आहे, टेम्परेचर इन्क्रीज होणार आहे. करेक्ट, टेम्परेचर इन्क्रीज होणार आहे. पण टेम्परेचर जेव्हा इन्क्रीज होतंय तेव्हा आपला हा जो सिंक आहे, म्हणजे हा जो बाहेरचा पार्ट आहे, हा झाला रिएक्शन फ्लास्क. दिस इज युअर रिएक्शन फ्लास्क आणि हा झाला माझा सिंक. तर रिएक्शन फ्लास्कचं टेम्परेचर इन्क्रीज होतंय, बट सिन्स इट इज प्रेझेंट इन सिंक, तो सिंकच्या आतमध्ये प्रेझेंट आहे आणि सिंकचं टेम्परेचर तर 0 डिग्री सेल्सिअसला फिक्स केलंय आपण, आईस ऍड केलाय ना रे, त्याचं टेम्परेचर ठीक आहे त्याचं कमी होत राहील, बट आपण तेवढं मेंटेन करू की आईस समजा संपत आला तर आईस परत ऍड करू, पाणी बाहेर काढू, आईस ऍड करू, सो दॅट इज टेम्परेचर जे आहे ते 0 डिग्री सेल्सिअसला राहतंय. सो दो इथे एक्झोथर्मिक रिएक्शन आहे, हीट रिलीज होतीये, बट समहाउ बिकॉज ऑफ दिस प्रेझेन्स ऑफ आईस जे रिएक्शनचं टेम्परेचर आहे ना, रिएक्शनचं टेम्परेचर सेमच राहते, मेंटेन करतोय. इथे डेल्टा टी जो आहे, टेम्परेचर चेंज जो आहे तो 0 पर्यंत जातोय. ठीक आहे, बघा डेल्टा टी 0 म्हणजे टेम्परेचर 0 असं नाही, हे समजून घ्या तुम्ही. टेम्परेचर 0 नाहीये, टेम्परेचर किती पण असेल, फक्त कंडिशन काय आहे तर इनिशियल टेम्परेचर शुड बी इक्वल टू फायनल टेम्परेचर. का, कारण डेल्टा टी काय असतो, डेल्टा टी स्टँड्स फॉर TF मायनस TI. ओके, सो इनिशियल आणि फायनल जर सेम असेल तर डेल्टा टी काय बनणार, 0 बनणार. बघा बऱ्याचदा असं होऊन जातं काहींचं की सर T0 पाहिजे आणि T0 नको, टी किती पण असेल. ठीक आहे, टी किती पण असू शकतो. सो लेट्स से इफ वी स्टार्ट रिएक्शन ॲट 100 डिग्री सेल्सिअस, तर इनिशियल फायनल शुड रिमेन सेम, दॅट इज द कंडिशन. इफ वी हॅव इनिशियल टेम्परेचर 100 then final should also be 100. तर ह्या कंडिशनला when initial and final is 100 तेव्हा ही रिएक्शन काय म्हणणार, दॅट इज युअर आयसोथर्मल प्रोसेस. ही असते आयसोथर्मल. वेळेस बघा सेकंड सांगितली मी एडियाबॅटिक प्रोसेस. आता एडियाबॅटिक प्रोसेस बघा काय सांगतोय की लेट्स से आपण रिएक्शन परफॉर्म केली एका ओपन बीकर मध्ये. आता ओपन बीकर मध्ये परफॉर्म करतोय आपण रिएक्शन आणि लेट्स से आता हीट वेळ करून रिएक्शन करतोय, तर टेम्परेचर चेंज होऊ शकतो, दॅट डझंट मॅटर. इथे रिएक्शन आहे लेट्स से NH3 गिव्हिंग N2 प्लस H2. ठीक आहे, तो देतोय आपल्याला. आता ह्या केसमध्ये इथे गॅस बनणार आहे, राईट, आणि गॅसची टेंडन्सी काय असते, गॅसची टेंडन्सी असते टू एक्झर्ट प्रेशर. पण समजा आम्ही ही रिएक्शन, इफ आय एम परफॉर्मिंग दिस रिएक्शन इन ओपन कंटेनर, त्या केसमध्ये गॅस काय आहे, गॅस तर उडून जाईल ना, गॅस तर उडून जाईल. सो आधीपासून ह्या जो काही रिएक्शन मिक्सचर आहे त्याच्यावर जे काही प्रेशर असणार आहे, हे प्रेशर कोणामुळे असणार आहे, हे प्रेशर असणार आहे ऍटमॉस्फिअर मध्ये, ज्याला म्हणतो आपण ऍटमॉस्फेरिक प्रेशर. दॅट इज युअर ऍटमॉस्फेरिक प्रेशर, राईट. सो हे इथे जे काही प्रेशर अप्लाय होणार आहे, जे काही प्रेशर अप्लाय होणार आहे ते ऍट स्टार्ट ऑफ रिएक्शन that is PI will also be atmospheric pressure and PF will also be atmospheric pressure. Then इथे काय झाला, delta P which is PF minus PI that is equal to 0 and then it is termed as your isobaric process. This is your isobaric process. ओके, बट सेम रिएक्शन बघा रे, समजा मी ही रिएक्शन परफॉर्म करताना हा कंटेनर सील केला, पॅक केलं असतं, त्या केसमध्ये काय झालं असतं, इनिशियल जे होतं, इनिशियल जेव्हा गॅस जे काही आहेत ते ऍटमॉस्फिअरचे गॅस असतील, एथर असतील, सो दॅट विल बी पी ऍटमॉस्फिअर. बट फायनल जे असेल PF दॅट विल बी पी ऍटमॉस्फिअर तर आहे, पण आता ह्याच्यामध्ये जे काही गॅस डेव्हलप होणार आहेत त्यांचं पण असेल, राईट. सो त्यामुळे that won't be your isobaric process. So isobaric process ही जनरली आपण ओपन सिस्टीमला फॉलो करतो. और if we are doing under closed system, जर क्लोज सिस्टीमला करतोय तर there should be a movable piston.
मुव्हेबल पिस्टन असेल की ज्याच्यामुळे प्रेशर जे आहे ना ते मेंटेन राहील. ओके, सो ही अशी सर्टन कंडिशन असते की ज्याच्यामध्ये जर पीएफ इक्वल टू पीआय झाला तर दॅट बिकम्स युअर आयसोबारिक प्रोसेस. चला आपण नेक्स्ट प्रोसेसला जाऊया. नेक्स्ट आहे आयसोकोरिक प्रोसेस. आयसोकोरिक प्रोसेस काय असते की जिथे डेल्टा व्ही इक्वल टू 0 असणार आहे. डेल्टा व्ही 0 आहे म्हणजे काय, तर इनिशियल जे काही असेल व्हॉल्यूम that will be equal to final volume. Okay, so Vf minus Vi becomes 0. Initial volume, final volume should remain same. ही अशी कंडिशन आपल्याला अप्लाय करायची असते की व्हॉल्यूम ऑफ सिस्टीम रिमेन्स सेम. आता इथे बाकी चेंज होऊ शकतो. से फॉर एक्झाम्पल हा कंटेनर आहे, कंटेनर मध्ये आपण गॅस रिएक्शन करतोय, लेट्स से NH3 gives N2 plus H2. ओके, इनिशियली आपल्याकडे असतात गॅसचे 2 मोल्स, बट फायनली बनतात हा 1 आणि हा इथून 3 4 मोल्स. सो बट ऑब्वियस इथे गॅसची अमाऊंट इन्क्रीज होती. ओके, तर आता समजा मी इथे एक पिस्टन अप्लाय केला, मी एक इथे मुव्हेबल समजा पिस्टन लावला, तर हा पिस्टन काय होणार आहे, जर समजा मुव्हेबल असेल तर जसं प्रेशर इन्क्रीज होत जाईल तसा हा मागे मागे जाईल, मागे मागे जाईल. करेक्ट. सो त्या केसमध्ये ही तर अशी सिच्युएशन असेल तर बघा इथे प्रेशर मेंटेन होऊन जाते बट व्हॉल्यूम मेंटेन होत नाहीये, व्हॉल्यूम चेंज होते. सो वी डोंट वॉन्ट दॅट. सो वी डोंट वॉन्ट हिज पिस्टन. सो आपण पिस्टन काढून टाकू, पिस्टन बाजूला. आता हा जो कंटेनर आहे हॅव्हिंग फिक्स वॉल्स, वॉल्स ह्याच्या फिक्स आहे. सो इरिस्पेक्टिव्ह ऑफ प्रेशर, इफ व्हॉल्यूम इज रिमेनिंग कॉन्स्टंट, तर व्हॉल्यूम कॉन्स्टंट राहतोय, देन दॅट विल बी टर्म ॲज युअर आयसोकोरिक प्रोसेस. ओके, जे की जनरली डन अंडर क्लोज्ड कंटेनर कंडिशन. ठीक है, और क्लोज सिस्टम with fixed walls. ठीक है, so that is the condition for isochoric process. Next आहे, next is adiabatic process. Adiabatic process. Okay, आता बघा, before adiabatic process you should understand what is heat. Heat काय असतं बघा. Heat is basically a type of energy. Heat आहे ना, this is a type of energy. बघा, heat म्हणजे एनर्जी नसते. Heat is not equal to energy or energy is not equal to heat. Heat is one of the type of energy. एनर्जीचे खूप सारे डिफरंट टाईप आहेत आणि त्या टाईप पैकी देर इज वन ऑफ दम इज हीट. आणि हीट काय म्हणतो आपण, तर हीट इज बेसिकली द टेम्परेचर चेंज बिटवीन टू सिस्टम. की बघा, एक सिस्टीम आहे, तर लेट्स से वी आर सिस्टम ॲट 0 डिग्री सेल्सिअस आणि ती तिथून लेट्स से 20 डिग्री सेल्सिअसला जाते. ओके, तर हे ट्रान्झिशन होताना देर इज सम डेल्टा टी इन्क्रीज झाले. आणि आता हे इन्क्रीज कशामुळे झालंय, तर हे इन्क्रीज झालं असणार आहे बिकॉज ऑफ हिटिंग. ओके, आता बघा, तुम्ही मला सर म्हणजे टेम्परेचर चेंज झाला म्हणजे हीटच ऍप्लिकेबल झाली का, तर मग इथे जे पहिली प्रोसेस बघितली होती आयसोथर्मल, तर तिथे हीट नसणार का, तर असं नाहीये, हीट तिथे पण आहे. एक्झोथर्मिक प्रोसेस होती ना, तर हीट तिथे पण आहे. राईट. सो इट इज नॉट डिपेंडेंट ऑन टेम्परेचर, इट जस्ट दॅट हीट. तर मी सिम्पलेस्ट फॉर्म मध्ये सांगतोय तुम्हाला की हीट म्हणजे बेसिकली काय बनतं, की जेव्हा टेम्परेचर चेंज होतोय तेव्हा एखाद्या प्रोसेसला आपण हीट करतोय. ओके, एनर्जी प्रोव्हाइड करतोय, दॅट एनर्जी प्रोव्हाइडेड इज कॉल्ड एज युअर हीट. ओके, नाउ फॉर युअर एडियाबॅटिक प्रोसेस और कंडिशन इज, कंडिशन काय बनते की जी काही हीट
आहे सिस्टीमची, ज्याला आपण डिनोट करणार आहे बाय क्यू. ओके, क्यू. आता काही बुक मध्ये यू विल फाइंड ऍज हीट टू बी स्मॉल क्यू, काही बुक मध्ये यू विल फाइंड ऍज कॅपिटल क्यू. ठीक आहे, सो काही असेल, क्यू बाय क्यू नाही आहे ते, क्यू और क्यू आहे ते, स्मॉल क्यू और कॅपिटल क्यू. जनरली केमिस्ट्री मध्ये वी यूज स्मॉल क्यू आणि फिजिक्स मध्ये जनरली इट इज यूज ॲज अ कॅपिटल क्यू. बट आपण आपल्या टेक्स्टबुक नुसार जाऊया आता. सो आपल्या टेक्स्टबुक मध्ये इनिशियली तर दे हॅव मेन्शन इट ॲज अ कॅपिटल क्यू. सो हीट जे आहे ना, हीटला दे आर मेन्शनिंग ॲज अ कॅपिटल क्यू. सो इथे काय कंडिशन असते तर our process is going on in such a way that system and surrounding has no transfer of system and surrounding has no transfer of heat. इथे हीट ट्रान्सफर काहीच नाहीये. सो जी क्यू व्हॅल्यू आहे ना, क्यू व्हॅल्यू इज 0. सो इथे आपण डेल्टा क्यू म्हणत नाहीये, लक्षात घ्या तुम्ही, मी इथे डेल्टा क्यू म्हणत नाहीये. क्यू इटसेल्फ इज अ चेंज. डेल्टा क्यू हा चेंज नसतो. आपण डेल्टा कधी यूज करतो, डेल्टा यूज करतो आपण चेंज साठी. से फॉर एक्झाम्पल इथे टेम्परेचर घेतलंय ना आपण, तर टेम्परेचर इज अ फिक्स व्हॅल्यू. ठीक आहे, टेम्परेचर काय आहे, टेम्परेचर इज फिक्स व्हॅल्यू. सो डेल्टा आपण चेंज साठी अप्लाय करतो. बट क्यू स्टँड्स फॉर, लाईक क्यू इटसेल्फ स्टँड्स फॉर अ हीट चेंज. ओके, हीट चेंज. बिकॉज हीट अशी आपण सिंगल बॉडीची हीट अशी मेजर नाही करू शकत. ओके, तुम्ही बघू शकता ना, अरे तुमचं घरात आपण फूड बनवतो, फूड बनवताना आपण जनरली काय म्हणतो, हीट करतो की नाही, हिटिंग करतो. सो हिटिंग करतो म्हणजे काय, तर त्याचं टेम्परेचर आपण इन्क्रीज करतोय आणि त्याला काहीतरी सर्टन एनर्जी प्रोव्हाइड करतोय, राईट. सो हीट बेसिकली काय झालं की एनर्जी प्रोव्हाइड केली, एनर्जी इन्क्रीज झाली, मे बी एनर्जी डिक्रीज इन्क्रीज काही असू शकतं. बट इन सिम्पल वर्ड व्हॉट आय एम सेइंग की हीट इटसेल्फ स्टँड फॉर द चेंज. ओके, त्यामुळे इथे डेल्टा क्यू वगैरे द्यायचं नाही, डेल्टा क्यू असं काही एक्झिस्ट नाही करत. क्यू इटसेल्फ इज चेंज. Q itself is change in energy. So if your Q is 0, then it will be termed as adiabatic process. Adiabatic process. So ही जनरली आपण कुठे बघतो, हे बघतोय आपण इन एक्झोथर्मिक अँड इन एंडोथर्मिक प्रोसेस. एक्झोथर्मिक प्रोसेस मध्ये हीट रिलीज होते, एंडोथर्मिक प्रोसेस मध्ये हीट ऍब्झॉर्ब होते. सो हा जो हीट वर्ड आहे ना, तिथे येणार आहे. ओके, एक्झोथर्मिक आणि एंडोथर्मिक मध्ये लेटर ऑन वी आर गोइंग टू यूज मोर स्पेसिफाईड टर्म, बट आत्तासाठी आपल्याला हीट यूज करायचं. त्यानंतर वी हॅव नेक्स्ट टर्म ऍज रिव्हर्सिबल प्रोसेस. रिव्हर्सिबल हा वर्ड ऑलरेडी आलाय आपल्याला केमिकल इक्विलिब्रियम मध्ये, बट स्टील वी विल मेन्शन इट इन टर्म्स ऑफ थर्मोडायनेमिक्स. आपण काय बघतोय तर प्रोसेस सेमच आहे. रिव्हर्सिबल काय असतं तर जी काही इनिशियल कंडिशन आहे, आता इथे ह्याच्या पुढे आपण इनिशियल आणि फायनलच्या टर्म पुढे बोलतोय. सो इनिशियल कॅन गेट कन्वर्टेड इन अ फायनल कंडिशन, आणि जे काही कन्वर्जन आहे ते अशा वेने होणार आहे सो दॅट फायनल can get converted again in initial. Okay. Say for example, एकदम सिंपल एक्झाम्पल घेऊ आपण. रबरला आहे ना स्ट्रेच केलं, एक रबर असतो ना, रबर बँड, ते रबर बँडला आपण स्ट्रेच केलं. सो इनिशियल कंडिशन होती रबर आपला नॉर्मल स्टेट मध्ये होता. ठीक आहे, आपण असा एक रबर ड्रॉ करू द्यायचे, हा रबर आहे. ओके, छोटा पाहिजे, हा रबर आहे. आपण काय केलं, व्हॉट वी आर डुईंग, वी आर स्ट्रेचिंग दिस रबर. ओके, स्ट्रेच करूया. आता स्ट्रेच करून आपण काय करणार आहे, एक फोर्स अप्लाय करून आपण एवढा स्ट्रेच केलं. ठीक आहे, तर as soon as we will leave this rubber, आपण हा रबरचा जो काही फोर्स अप्लाय केला सोडून देऊ, काय होईल रे,
इमिजिएटली तो हा बनवेल. इमिजिएटली काय होणार आहे, हा जो रबर आहे त्याचा सगळा तो फोर्स जसा निघून जाईल तसा तो बॅक टू द बेसिक येईल, बॅक टू द नॉर्मल पोझिशन येईल. सो ही होती आपली इनिशियल कंडिशन, ही होती इनिशियल कंडिशन, ही होती फायनल कंडिशन. बट ऍज सून ऍज वी लेफ्ट, फायनल काय आला, परत बॅक टू द इनिशियल आला. सो इफ वी हॅव सच प्रोसेस, then it is your reversible process. आता in thermodynamics there is a condition for this reversible process. ही रिव्हर्सिबल प्रोसेस कधी होऊ शकते, तर इफ जो काही चेंज परफॉर्म करतोय आपण, जसं की इथे इथे स्ट्रेचिंग होतं, तो जो काही चेंज आपण परफॉर्म करतोय, इफ वी डू इन सच अ वे दॅट जे काही इंटरनल प्रेशर आहे आणि एक्सटर्नल प्रेशर आहे, त्यांच्यामध्ये एकदम स्लाइट डिफरन्स आहे, इन्फिनिटेसिमल स्मॉल चेंज होतोय. सो त्या केसमध्ये हा ऍप्लिकेबल असतो. कसा बघा, मी ते सांगतो, मी ते तुम्हाला एक्सप्लेन करतो. त्याच्या आधी आपण रबरचं एक्झाम्पल कम्प्लीट करू. ओके, बट समजा तेच मी काय केलं, मी रबरला ना स्ट्रेच केला, फुल फोर्सने स्ट्रेच केला, एकदम फोर्सफुली पटकन स्ट्रेच केला. आणि पटकन स्ट्रेच करताना काय झालं, तर रबर तो जरा खूपच जास्त स्ट्रेच झाला. यू कॅन ऑब्झर्व दिस. एक त्यांची स्ट्रेचिंग लिमिट असते, स्ट्रेस वगैरे तुम्ही बघितलं असेल तर एक स्ट्रेचिंग लिमिट असते. तर त्याच्या पुढे जर स्ट्रेच केला तर बिफोर ब्रेकिंग पॉईंट, ब्रेक तर झाला नाहीये, तर हा ओरिजिनल स्टेटला तर येणार आहे, बट तो 100% ओरिजिनल स्टेट नाही बनवणार. तो आता काय करेल, एक समवेअर ऍज कम्पेअर टू धिस थोडीशी मोठी साईज बनवेल बघा, ऍज कम्पेअर टू धिस थोडीशी मोठी साईज बनवेल. ह्या केसमध्ये नाउ इफ यू कम्पेअर धिस इनिशियल अँड फायनल स्टेट, बघा आता काय झालं, इनिशियल ही इंटरमिजिएट झाली आणि दॅट दिस बिकम्स युअर फायनल स्टेट. नाउ इफ यू कम्पेअर इनिशियल अँड फायनल स्टेट, त्या सेम नाहीये. सो समजा इनिशियल फायनल मध्ये कन्वर्ट होऊ नाही शकत आहे, तर हे काय झालं, ही वाली साईड आहे, दिस इज युअर irreversible process. ही काय झाली, दिस बिकम्स युअर irreversible process, whereas this is your reversible process. When initial can get converted in final and final can get converted as it is in initial state ला आपण परत येऊ शकतोय, as it is 100% conversion possible आहे, then that is your reversible. But if it is not possible, then that will be your irreversible process. आता बघा हे कसं सांगतोय मी तुम्हाला. Let's say we are performing a compression of gas. ठीक आहे, गॅसचा आपण कंप्रेशन करतोय. माझ्याकडे कंटेनर आहे, इलेक्ट्रिक बीकर होता ना आपल्याला. आपला जो बीकर आहे ना, त्या बीकरवर काय करतोय आपण, हे अज्युम करा की हे जे ब्ल्यू कलर आहे ना, दॅट इज युअर लिक्विड. तो आता अज्युम करावा लागेल, मला गॅसचा तिथे ऑप्शन नाही त्याच्यामध्ये. आपण एक लिक्विड घेतलंय आणि ह्याच्यावर एक पिस्टन लावलाय. हा आपला एक पिस्टन आहे. ठीक आहे, हा पिस्टन काय करतोय स्टेप बाय स्टेप हा प्रेशर इन्क्रीज करतो. सो ऍज इट इज गोइंग टू इन्क्रीज प्रेशर जसं इन्क्रीज करेल, काय होणार आहे, प्रेशर इन्क्रीज केल्यावर आपला जो लिक्विड आहे त्याची लेवल काय होणार, कमी होत जाईल. सॉरी, गॅस जो आहे त्याची लेवल काय होणार, कमी होत जाईल. हा कमी होत जाईल ऍज वी आर अप्लाइंग द प्रेशर. आपण जसं प्रेशर अप्लाय करतो तसं काय होईल, तर हा पिस्टन काय करेल, पिस्टन जसा खाली येत जाईल तसं आपलं प्रेशर कमी होत जाईल. ओके,
ऍज सुन एज वी स्टॉप द प्रेशर, हा गॅस काय करेल, गॅस परत एक्सपांड होईल, गॅस परत त्याच्या नॉर्मल स्टेटला यायचं ट्राय करेल. ओके, हे चालू राहील, हे चालू राहील. पण ह्याला एक कंडिशन आहे. समजा इफ वी स्टार्ट टू अप्लाय प्रेशर, आणि प्रेशर एकदम पटकन अप्लाय केलं, वी स्टार्ट विथ सम प्रेशर आणि ते इमिजिएटली इथे येऊन पोहोचलं. ओके, फास्ट कन्वर्जन केलं. सो वेन वी डू सच सिच्युएशन, समजा इनिशियली आपली लेट्स से ही लेवल होती. ओके, दिस वर अवर इनिशियल लेवल. आणि आता मी काय करतोय, इथे मी एकदम पटकन असं प्रेशर अप्लाय करतो, इथे होतो, इथून मी इथे आलो. ओके, नाउ दॅट्स बिकम अवर पोझिशन. This is your new position. This is your position A. This is your position B. Alright. हे पटकन जर गेलं असेल आपण, तर त्या केसमध्ये काय होणार आहे बघा. त्या केसमध्ये हा गॅस ऍज सुन एज वी लिव्ह द प्रेशर, आपण प्रेशर कमी करून टाकू, काय होईल, गॅस तो परत ट्राय करेल नॉर्मल यायला, बट इट वोंट रीच द एक्झॅक्ट लेवल, समवेअर तो थोड्या कमी लेवलला आहे, कमी लेवलला. दॅट इज युअर लेवल C. Now if you observe, the A is your initial condition, C is your final condition. तर इनिशियल आणि फायनल काय झाले, सेम नाही झाले, सेम नाहीये. सो ही सिच्युएशन जी काही आहे ना, तर त्याला काय म्हणणार आहे, दॅट विल बी युअर इरिव्हर्सिबल प्रोसेस. की इथे काय केलंय, जो काही चेंज आपण परफॉर्म करतोय तो चेंज आपण क्विकली केलाय. ओके, फास्ट केलाय. सो त्या केसमध्ये दॅट बिकम्स युअर irreversible process. Whereas for reversible process, आपण काय म्हणतो, is a process conducted in such a way, मी तुम्हाला स्टेटमेंट सांगतो पहिला आता, is process conducted in such a way that at every stage बघा, हे मी एक स्टेटमेंट सांगतोय, टेक्स्टबुक स्टेटमेंट आहे. at every stage the driving force, पहिलं स्टेटमेंट घेऊन घेतो और एक सांगतो, तुम्ही पण ट्राय करा अंडरस्टँड करायचं, अँड देन आय विल एक्सप्लेन. द ड्रायव्हिंग फोर्स at any stage, the driving force due to pressure is infinitesimally greater than as बघा कसं सांगतो इथे आपण असं म्हणू शकतो की जो ड्रायव्हिंग फोर्स आहे दॅट इज ग्रेटर दॅन द अपोजिंग फोर्स. अपोजिंग फोर्स कुठून आला, अरे विचार करा. आता बघा, आपल्याकडे काय आहे, आपल्याकडे बीकर आहे की नाही, बीकर आहे. तर बीकर मध्ये आपण काय घेतलं होतं, गॅस घेतला होता. ठीक आहे, आणि गॅसची टेंडन्सी वी नो, गॅसची टेंडन्सी आपल्याला माहिती आहे. गॅसची टेंडन्सी काय असते, गॅसची टेंडन्सी असते टू एक्झर्ट प्रेशर, राईट. गॅसची टेंडन्सी काय आहे, टू एक्झर्ट प्रेशर. आता समजा इथे पिस्टन आहे. ओके, इथे एक पिस्टन आहे आपल्याकडे. बघा रे, हे पिस्टनला काय होणार आहे, पिस्टनवर हा इकडून एक फोर्स असेल, ठीक, हा इकडून एक फोर्स असणार आहे, हा एक्सटर्नल फोर्स झाला, हा एक्सटर्नल फोर्स झाला. ठीक आहे, ह्याला म्हणून आपण पीएक्स, हा वाला पीएक्स. ओके, ऍट द सेम टाइम सिन्स वी हॅव गॅस, आपल्याकडे काय आहे, गॅस. सो तो गॅस काय करेल, गॅस पण तर एक्झर्ट करेल ना प्रेशर, करणार आहे की नाही करणार आहे, गॅस पण तर करणार आहे, राईट. तर गॅस पण करणार आहे प्रेशर. ठीक आहे, इथून जे प्रेशर आहे ना, हे असं एक्झर्ट केलं जाईल.
ह्याचा मी कलर चेंज करतो. लेट्स से या साईड. हे जे प्रेशर असणार हे कोणामुळे असणार आहे? दिस विल बी बिकॉज ऑफ पी इंटर्नल. पी इंटर्नल. ओके. आता इथे काय म्हणतोय? द प्रोसेस कंडक्टेड इन सच अ वे दॅट at every stage the driving force म्हणजे असणार आहे हा पी एक्सटर्नल इज काय म्हणतो इथे? तर इट इज एक्स्ट्रीमली स्मॉल. ओके, एक्स्ट्रीमली स्मॉल. इनफायनाईट नाहीये ते, तसं नाहीये वरतो. दॅट इज एक्स्ट्रीमली स्मॉल. खूपच कमी डिफरन्स आहे त्याचा. एक्स्ट्रीमली स्मॉल हा वर्ड इथे काय युज नाही करतात, कारण इथे मग परत ग्रेटर येतं, तर ते कन्फ्युजन होऊन जातं. ठीक आहे, हे कन्फ्युजन होऊन जातं. सो एक मायन्यूट ग्रेटर फोर्स आहे. मायन्यूट ग्रेटर एकदम छोटासा जास्त फोर्स आहे असं समजा तुम्ही, की एक्सटर्नल फोर्स आहे ना इट्स स्मॉल आहे, एकदम कमी जास्त पडेल. म्हणजे इथे इक्वेशन कसं म्हणून बघा, तर पी इंटरनल जो आहे दॅट विल बी इक्वल टू पी एक्सटर्नल म्हणू आपण. पी एक्सटर्नल जो आहे ना दॅट विल बी इक्वल टू पी इंटरनल प्लस एकदम डीपी असा यूज करतो. डीपी. हा डीपी कशासाठी असेल? डीपी विल बी दॅट फॉर डिफरन्स विच विल बी एक्स्ट्रीमली स्मॉल. हा जो डिफरन्स असणार आहे दॅट विल बी एक्स्ट्रीमली स्मॉल. बघा नंबरच्या टर्म्स मध्ये सांगतो पटकन समजेल, की समजा एक्सटर्नल प्रेशर जे आहे, इफ एक्सटर्नल प्रेशर इज लेट्स से ऍट 10 atmosphere 1 atmosphere और mm of Hg मध्ये सांगू आपण. एक्सटर्नली इट इज 760 mm of Hg. तर इंटरनल प्रेशर कुठेतरी आहे ना 759.9 mm of Hg ला आहे. तर ह्यातला जर डिफरन्स बघितला, डेल्टा पी बघितला, हा डीपी जो घेतोय, now that dp will be equal to 0.1 mm of Hg. Okay, and now in comparison with 760, अरे 0.1 खूपच छोटा आहे की नाही रे? खूपच छोटा आहे. बट एक्सटर्नल प्रेशर जो काही ड्रायव्हिंग फोर्स आहे, दिस ड्रायव्हिंग फोर्स, हा आहे ड्रायव्हिंग फोर्स. ओके, दिस ड्रायव्हिंग फोर्स इज ग्रेटर दॅन दिस इंटरनल फोर्स फॉर प्रेशर. ओके, ड्रायव्हिंग फोर्स काय झाला इथे जास्त झालाय, राईट. सो इथे काय होणार आहे? कम्प्रेशन होणार आहे. कम्प्रेशन होणार आहे. बट ऍज सुन ऍज वी लिव्ह इट, आपण ते सोडून देऊ, प्रेशर कमी करून टाकू, काय होईल? इमिजिएटली इट विल गेट बॅक टू द नॉर्मल स्टेट. इट विल गेट बॅक टू द नॉर्मल स्टेट. सो इथे एक आपल्याला काहीतरी सर्टन कंडिशन बनतात और फ्युचर्स बनतात आपल्या रिव्हर्सिबल प्रोसेसचे. कंडिशन काय बघा, लास्ट पॉइंट आहे हा. कंडिशन काय काय आहे? तर इथे जो ड्रायव्हिंग आणि अपोजिंग फोर्स आहे, ड्रायव्हिंग आणि अपोजिंग. ड्रायव्हिंग ऍज इन ज्याच्यामुळे प्रोसेस होणार आहे, आणि अपोजिंग जो त्या प्रोसेसला अपोज करणार आहे. तर ड्रायव्हिंग आणि अपोजिंग फोर्स डिफर बाय व्हेरी स्मॉल अमाउंट. व्हेरी स्मॉल अमाउंट. दॅट इज युअर फर्स्ट कंडिशन. सेकंड कंडिशन काय बनते? तर जी काही प्रोसेस आपण फॉलो करतोय, ती आपण एकदम स्मॉल चेंज करून बाय स्लाइट चेंजेस प्रोसेस कॅन बी रिव्हर्स. म्हणजे काय बघा रे, नाही इथे आपण कंप्रेशन करत होतो ना, तर समजा हे जे आहे ना, हे जे प्रेशर आपण अप्लाय केलं एवढं वाला एक्स्ट्राचं, ते जर कॅन्सल आउट केलं, म्हणजे हाच तर चेंज झाला की परत बॅक टू द नॉर्मल येणार आहे. करेक्ट. सो ही कंडिशन आहे इथे, की जो काही प्रोसेस चालली आहे त्याच्यामध्ये एकदम स्लाइट चेंज करून आपण प्रोसेस इमिडिएटली रिव्हर्स करू शकतो. देन ही जी प्रोसेस आहे ना, दिस प्रोसेस टेक्स प्लेस व्हेरी स्लोली. एकदम स्लोली प्रोसेस कंडक्ट करायची. ऍज आय सेड, जर फास्ट कंडक्ट करतोय तर दॅट विल बिकम युअर इरिव्हर्सिबल प्रोसेस. दिस प्रोसेस इज कंडक्टेड slowly and in infinite number of steps. Infinite number of steps. खूप साऱ्या स्टेप्स मध्ये कंडक्ट केली जाते. And
at every step, this is very important, at every step there exists a mechanical equilibrium. प्रत्येक स्टेपला काय असणार आहे तर एक मेकॅनिकल इक्विलिब्रियम डेव्हलप होणार आहे. सो दीज आर अवर कंडिशन्स. या कंडिशन्स आहेत विच आर फॉलोड बाय युअर रिव्हर्सिबल प्रोसेस. बघा आजच्या लेक्चर मध्ये आपण टोटल 6 प्रोसेस बघितल्या आहेत. वी स्टार्टेड विथ आयसोथर्मल, देन आयसोबारिक, आयसोकोरिक, एडियाबॅटिक, रिव्हर्सिबल आणि ह्याच्यातच आपण इथे इरिव्हर्सिबल अशी टोटल 6 प्रोसेस स्टडी. ठीक है. So tomorrow we will start with first law of thermodynamics. I guess तुम्हाला स्कूल मध्ये कुठे थोडासा लॉ वगैरे झालेला आहे स्टेटमेंट पॅटर्न मध्ये, but tomorrow we will discuss about law of thermodynamics and उसका application. Okay. So चला एंड करूया आणि भेटू आपण उद्याच्या लेक्चर मध्ये. बाय बाय. बाय सर.